गुड जॉब. तनिष तू काय बनवतोय? वाव, शेफ आहेस तू. आणि तू आता कुठली व्हेजिटेबल टाकतोय? कॅप्सिकम. ओके. झालं. नेक्स्ट व्हेजिटेबल. विच व्हेजिटेबल तनिष? व्हॉट? ऑनियन. ओके. सगळीकडे मिक्स टाक. टाक. काय टाकतोय तू? चिली फ्लेक्स. ओ माय गॉड, कमी टाक, तिखट होऊन जाईल. काय टाकतोय तनिष आता? चीज. बोल. गुड जॉब. खूप थंडी आहे, फ्रीज मध्ये होती ना म्हणून. टाक. हळू हळू हळू. आता मला असं थम्सअप कर. असं कर. वाव, पिझ्झा. अरे बेटा, कसं आहे? मला कर यम्मी. असं असं कर. असं असं असं. हे बघ असं.